तुमको सांगपा जातोले ऐ तुमका किती इचार जाल्या सांग दसरा कोण पयली गातात पयले कोण पहिली गातात पहिले कोण पहिली गातात पहिले कोण पहिल गातात पहिले कोण पयली कोण कितले आली तातातल्या नको ती सोड बरं वेनो ते एंडरसन किसको दावन येतो वोय वाम तेकडे चार्या वय चल या अरे एंडरसन तू सामको दावन हुयता अरे एनसा तू सामको फायर ब्रिगेडे भाषे दाव मरे एनसा वेनु तुमको बराव कोण तो कोण रे तू तुम दानाई आज सायंटिस्ट दाबा सायंटिस्ट तू आणि सायंटिस्ट दाबा तू काय इंग्लिश पण कळत रे इंग्लिश इंग्लिश मास्टर मुगो इंग्लिश मास्टर त्याला आमकी तिथं येते तो सांगपा जातोले ओय आता तू कोकणीन सांगत ते मग इंग्लिशीन कोणता गोबाचे ओके करना प्रोग्राम तू इंग्लिशीन मार्क सांग इंग्या म्हण ओके ओके मॅडम जी एंडरसन आता मुडांगा इंग्या म्हण गुड बरा तू जातो तू सायंटिस्ट सांगा मुगो तुमको सायंटिस्ट म्हणू ओके आता आमका आणला तिला पत्तन हसून सांग इंग्लिशीन ओके मॅडम जी अपोयता कम हियर तेरी चमकनी गुलाबी शरारा, हर चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा।